जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. मला भेट लागले प्रेमाची या मराठी सॉन्गवरती आजचा व्हिडिओ एडिटिंग आपण करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला काही पण अडचण येत असल्यास तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरासं म्हणणं बोललं तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीन आपण बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात आधी बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घेतल्यानंतर काहीची अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. आपण काही इथं टेक्स्ट आपले लिरिक्स ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर मूव्ह ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे इमेज असा वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित असा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 16.26 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत तो इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या इमेजवरती टच करून आपल्याला आपल्या लिरिक्सच्या खाली इमेज घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं गुशन ब्लर हा इफेक्ट सर्च घेऊन घ्यायचा आहे. गुशन ब्लर हा इफेक्ट घेतल्यानंतर आपल्याला काही करायची इथं गरज नाही आहे. त्यानंतर काय करायचं, परत ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सॅच्युरेशन अँड व्हायब्रेशन हा इफेक्ट इथं घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या इफेक्टवरती टच करायचं आहे आणि सॅच्युरेशन जो आहे तो आपल्याला त्याचा एकदम -100 करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे एक ग्रुप दिसणार आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. आपल्याला त्या ग्रुपवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं तो ग्रुप पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. आपल्या ग्रुपवरती टच करायचं, टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत तो ग्रुप आपल्याला त्याच्यावरती आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. तिथपर्यंत तो ग्रुप आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या वरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपला जो इमेज आहे तो आपल्याला असा वरती सरकवून घ्यायचा आहे. वरती सरकवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं रोटेटच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. रोटेटमध्ये जाऊन आपल्याला तो इथं 20 आहे तर आपल्याला तिथं -20 करून घ्यायचा आहे. -20 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं स्टार्टिंगला एक त्याचा आपण एक प्लसचा टॅप दिसत आहे तो आपल्याला असा सरकवून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं शेवटी जो दिसत आहे तो पण प्लसचा टॅप घेऊन आपल्याला इथं स्टार्टिंगला घ्यायचा आहे आणि आपला हा इकडला समोरचा एंडिंगला घेऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला तिथं ग्रुप तिथं होऊन जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं आपल्या वरच्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपले इमेज आपल्याला तिथं दुसरा इमेज घेऊन घ्यायचा आहे. तर आपल्या इमेजमध्ये जाऊन आपल्याला तिथे एक दुसरा इमेज घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला तो इमेज आपल्याला लेअरच्या खाली घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो इमेज लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तो इमेज आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे.
आणि जो आपला खालचा इमेज आहे तो आपल्याला तिथे डिलीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक येऊन जायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही ग्रुप आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी 2 ग्रुप करून घ्यायचे आहेत आणि समोरच्या बिटपर्यंत येऊन आपल्याला परत तिथं आपल्याला इथं पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. आणि आपल्याला इथं समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट समोर गेलेला आहे बिटचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही आपल्याला इथं ग्रुपचा अशा पद्धतीने टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. तर आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि इथं सर्व इमेजेस चेंज करून घेतो आणि आपले समोरचे बिटप्रमाणे आपले इमेजेस ते पण तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व ग्रुप इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे 16.26 सेकंदापासून आपल्याला इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपले सर्व जे काय आता बिटप्रमाणे आपले इमेजेस असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे आणि आपलं बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपल्याला इथे समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथे 16.26 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचं आणि परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत एक इमेज सोडायचा आणि परत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, जिथे तिथे तुम्हाला 2 बिट दिसणार आहे तिथे तिथे आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. आणि आपल्याला जिथं सिंगल बिट दिसणार आहे तो इमेजेस आपल्याला तिथं सोडून द्यायचा आहे आणि 2 बिट दिसणार आहेत तिथं तो इमेज आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 17.23 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो, आपल्या आता जेवढे पण इफेक्ट द्यायचे इमेजेस राहिले आहेत तेवढे इफेक्ट द्यायचे इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो, त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं सर्वात खाली 2 लेअर दिसणार आहे. त्या 2 लेअर तुम्हाला त्याच्यावरती रॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे, कॉपी 2 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि परत तिथं पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्याला इथे आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथं ते 2 लेअर आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आणि नावाचा लोगो तिथे ॲड करून आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.